कॉर्न सूप. त्यासाठी लागणारे साहित्य आहे: अर्धा कप गोड कणसाचे दाणे, पाव कप बारीक चिरलेला कोबी, पाव कप उकडलेल्या कणसाचे दाणे, 2.5 कप व्हेजिटेबल स्टॉक, 2 टेबलस्पून पातीचा कांदा, पाव कप बारीक चिरलेले गाजर, 1 टीस्पून बारीक चिरलेला लसूण, 2 टेबलस्पून बटर, पाव टीस्पून मिरपूड, अर्धा टीस्पून साखर आणि चवीनुसार मीठ. मिक्सरच्या भांड्यात कच्च्या कणसाचे दाणे आणि थोडं पाणी टाकून फाईन पेस्ट करून घेऊया. ह्याप्रमाणे हाय फ्लेमवर पॅन ठेवून त्यात बटर टाकूया. बटर गरम झालं की त्यात बारीक चिरलेला लसूण टाकूया. लसूण परतला गेला की त्यात बॉईल कणसाचे दाणे, बारीक चिरलेला कोबी आणि बारीक चिरलेले गाजर टाकून 1 मिनिट परतवून घेऊया. भाज्या एकदम बारीक चिरून घ्या, जेणेकरून त्या लवकर शिजतील. फाईन वाटलेली पेस्ट ऍड करून मिक्स करूया. व्हेजिटेबल स्टॉक ऍड करूया. व्हेजिटेबल स्टॉकमुळे सूपची चव खूपच छान लागते. तुम्हाला सूप किती पातळ किंवा घट्ट हवं त्याप्रमाणे पाणी ऍड करा. बाजारात व्हेजिटेबल स्टॉकचे क्यूब मिळतात, ते सुद्धा वापरू शकता. दिलेल्या साहित्यासाठी व्हेजिटेबल स्टॉकचं 1 क्यूब पुरेसं आहे. तुम्हाला जर व्हेजिटेबल स्टॉकची रेसिपी हवी असेल तर कमेंट बॉक्समध्ये जरूर कळवा. सूपला उकळी आलेली आहे. सूपवर येणारा फेस काढून घेऊया. याने आपल्याला क्लिअर सूप मिळेल. चवीनुसार मीठ, मिरपूड आणि चवीनुसार साखर ऍड करूया. व्हेजिटेबल स्टॉकच्या क्यूबमध्ये आधीच मीठ असते. जर व्हेजिटेबल स्टॉकचे क्यूब वापरणार असाल तर मीठ चेक करून मगच टाका, नाहीतर सूप खारट होईल. 3 मिनिटे सूप शिजवून घेऊया. 3 मिनिटे झालेली आहेत. बटर ऍड करूया. ह्याने सूपला छान टेस्ट येईल. गॅस बंद करूया आणि पातीचा कांदा ऍड करूया. सूप रेडी आहे. सर्व करूया. तुम्हाला जर ही रेसिपी आवडली असेल तर चॅनलला सबस्क्राईब जरूर करा.